बस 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 बस. रिलॅक्स रिलॅक्स रिलॅक्स. आता बसून पहा. असे सेशन प्रत्येक आपल्याला कमीत कमी 6 ते 7 सेशन करायचे. 7वें यायचं तुम्हाला. आणि त्याच्यात काय करतो आपण मग, पहिले आपण 3 सेशन पाहतो. 3 सेशनमध्ये व्यवस्थित झालं नाही तर मग आपण त्याच्यानंतर एक नवीन थेरपी येते त्याच्यामध्ये, म्हणजे त्यातून प्लाझ्मा टाकतो. आपण थोडं बाहेर काढलं